आता गाणं लागेल ना, गाणं डान्स करा. नाच. मम्मी आज मी गॅस साठी गिफ्ट आलं, जरा उघडून दाखव काय आणलं. दाखव. चिकन आहे. चिकन आहे पण काहीतरी गिफ्ट आहे त्याच्यामध्ये. हे कधी खाणार, हे कधी पिणार बघा नारळ पाणी? सकाळी. उद्या सकाळी. असं तुम्ही सर्वांनी पण स्वतःच्या घरी आणा. आमच्या इकडे 60 रुपयाला पडतंय बघा. 60 रुपये 70 रुपये असं पडतं. नारळ पाणी बरा ना. हो, टोचायला पण नको आणि काय पण नको. तर हे आपल्या गॅसचा रेग्युलर ऑर्डर 4 थाली चिकन आहे ना, त्यांची आता संध्याकाळी. हे त्यांच्यासाठी गिफ्ट आहे. काय ते खाली झाड हे बघा. काढून दाखव, असे 4 वेगळे वेगळे दाखव. साईज पण दाखव. आहेत ना मोठे? येस. तर हे ताटामध्ये आपण हे देत नाही ना, पण हे आता त्यांना मी तोडून देणार. येस. 4 आहेत. 4 थालीचे 4 त्यांना. हे चिकन आहे. चिकन त्यांचं. आणि आज आम्हाला बनवलेला आहे शिरा, स्पेशल शिरा. काव्या आणि ह्याला खाल्ला. काव्या हे चिंटू गेली ती. हे काय आयटम आहे दाखव. मस्त ना. 3 हार्ट शेपचे. हे खाऊन बघ. छोटा मोठा कोणता पण खा. काय ते बघ जरा आयटम काय आहे. आय लव्ह यू. पण ते त्याला आकार दिला तर मग तसं दिसत होतं ना. कॅडबरीच आहे बघा. अरे वा. आपण दोघं अर्धा अर्धा. मला नाही आवडत कॅडबरी. खा तू. खा. हे काय शिरा झाला का गरम? हे पण ओपन कर. कोणता कलर असेल सांग. ब्राऊन. जसून राय ब्राऊन. पण ते पाठी पण त्याच्या काय आहे? पाठी काय? व्हाईट चॉकलेट. तर असं ना. ते ह्याला पकड नाही, ह्याला पकड नाही. असं नाही. हे बघ काहीच नाही बघ. कष्ट नाही करायचं. देते मी हे श्रेय हे काव्य आणि तिला देऊन देतो. हे ऍपल आहे ना. ऍपल मध्ये एक खजाना आहे. जर तू शोधलास तर तो तुझा, जर मी शोधला तर तो माझा. मीच शोधते ना. शोधू काय, काढू काय, काढू काय. माझा फेवरेट आहे. काय? जादू मंतर. आओ मंतर जाओ मंतर छू. आंबा आलेला आहे. आंबे दुसरी इकडनं हिरवा, इकडनं लाल, इकडनं पिवळा. जादू आंबा. जादूचा आंबा. हे पण 220 रुपये का 240 रुपये किलो सांगितलं त्यांनी. तर ऍपल मध्ये ते ऍपलचा पण भाव तेवढाच आहे. आमची ना आमटे आंबे. आमटे आंबे ना. आमचे आहे आंबट आंबे. त्याची साल चांगली लागते. साली बरोबर ते जेवायची. मग ती आहे ना, मग ताईला शिकवला. तोंडात पाणी सुटला. मग ताईला शिकवला साल चाकायला आणि भात जेवायला. म्हणून ताईला सवय लागली आंब्याची. खाऊन बघ, जर तुला आवडला की आपल्याला. मी फ्री मध्ये नाही आणला, ह्याच्याच किलो मध्ये ते बसवला. कारण ह्याचा पण रेट तेवढा, त्याचा पण रेट तेवढाच. म्हणून बोललो मग ते एक वजनामध्ये हा एक टाका आम्हाला ट्रायल करायला. आपण उद्या कापूया. खाऊन बघ तू. आणि बाहेरची अरेंजमेंट बघा. आज भाई बघा इथे युट्यूब बघतात. इथे 11 माणसं खाली जेवायला आहेत आणि वरती जेवायला 4 आहेत. जे 4 चिकन थाली मी आणली बघा, 4 लेग पीस. तर 4 वरती जेवणार आहेत आणि 11 जण इकडे खाली. तर मी कसं बॉटल हँड टॉवेल व्यवस्थित लावलेत बघा. आणि बॉडीशॉप पण मी इथे रेडीच ठेवली आहे बघा. माउथ फ्रेशनर नंतरसाठी हे प्रिपरेशन केले ना, म्हणजे नंतर गडबड होत नाही. आणि हा फॅन जरा दुरुस्त केला बघा. ह्याला हे लावलं खाली एक्सटेन्शन. पण जर तू किचनमध्ये आलीस तर कसला तुला काय आलं, कसला सुगंध आला तुला? सुवास. चिकन फ्राय होतो असं लगेच माहिती पडतं बघ चिकनचं. तर इकडे बघा कसं फ्राय होतं. अरे बापरे, हे काय इंडियन KFC काय? आणि इकडे काय हे फ्राय आयटम. इथे 2 असे वा बाबा एकदम मस्त झाडझूड. हे पण गिफ्ट होतं आपल्याला माहिती आहे. हे पण आपल्या सबस्क्रायबरनेच गिफ्ट दिलं होतं. बरोबर ना काजल?
हेअर हँगिंगचं ते बटाट्याची भाजी बघूनच चांगली सांगू शकतो आता टेस्टी झालेली, कारण त्याचा मसाला व्यवस्थित दिसतोय बघा. चिकन क्या बात आहे. आता 1 टेबल आणला मी. चला लेग पीस मला त्यांना असे वेगळे द्यायचे आहेत. झाले लेग पीस? आधी नाही असे ब्लॅकीच दिसतात ते, पण ते व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, कारण ते असे आम्हाला समजतंय की हां एकदम चांगले झालेले आहेत, मस्त एकदम टेम्पटिंग वाटतात. आधी द्यायचेत ना? हो. वडे किती झाले? 2च झाले. मग ताली जाऊ शकत नाही अजून वडे होईपर्यंत. चला वड्याची मोटर पटापट करा. हो वड्याची मोटर पटापट करा. सोलकडी 4 पाहिजे, 4 सोलकडी पाहिजे. काय आला? मी भरतच होती, मला मारत होता ना टेबल म्हणून. नाही तू इकडे हे बघायला आलीस. चला चिकन थाली बघा काही अशी रेडी होते. चिकन बघा, वरण आहे, सोलकडी, सॅलड आणि काकी वडे झाले तुमच्याकडे? हां द्या ते वडे झालेले द्या. येस मासे गरम गरम वडे पण आम्ही इथे सर्व करतो बघा. ब्लॅकिश झालेले आहेत. चला हे लेग पीस आपले रेडी आहेत ना, तर हे आता बघा कसे ठेवतो म्हणजे ही थाली जरा रॉयल दिसेल. आता मध्ये जे स्पेस आहे ना, पण ते भाताची स्पेस आहे ना, तर जाऊ दे असं ना, मध्ये जरा व्यवस्थित बघा हे मध्ये असं ठेवतोय, हे पण असं मध्ये ठेवूया. भात पण रेडी आहे का? येस अजून एक भात दे. ओके भात द्या अजून एक. ओके बरोबर. चला अशा प्रकारे सर्व थाल्या रेडी होतात बघा इकडे. ह्याच्यात तर 2च वडे आहेत, ह्याच्यात अजून एक वडे टाकले. काकी हे वडे घेऊन जाता एक थाली, मी एक घेऊन जातो पाठवून. झालेत? हां द्या. हां मग एक तर तसेच पकडा. 2 हे बघा गरम गरम आम्ही मग असं डिवाईड केलं होतं. मी कसं डिवाईड केलं बघा, म्हणजे प्रत्येकी 2-2 ठेवले, म्हणजे गरम गरम लास्टचे पण सर्विस जाईल, सर्वाकडे जाईल. ह्याच्यात चमचा ठेवायचा आहे आणि मग एक खांबला करायचा आहे. आता आपले 4 चिकन वडे खाली गेले बरोबर. आता 11 व्हेज थाली आहेत. 11 मी ओले करून देतोय. काजल परत दुसरे तिकडे. 11 व्हेज थाली आहे आपली. आता सर्व वाढतो आणि तुम्हाला दाखवतो मला पटापट. इकडे बघा 5 इकडे 5 इकडे व्हेज थाली. माझ्या हातात पापड आहे, पापड वाढायचे आणि तिथे 11वी थाली तिथे आहे. चला आता ह्याच्यात आमरस ठेवायचं आणि बाकी सर्व एक एक आयटम. भात वाढायला घेतला का ते? हां डाळ पण आहे अजून ठेवायची ना. अरे वा तिखट डाळ कॉम्बिनेशन एकदम मस्त. वाढा वाढा. चला आमरस पण बघा कसं वाढूनच ठेवलं आहे. काजल आता एक एक उचल, एक एक ताटात ठेव. बरोबर मी तेवढेच वाढून ठेवलेले आहेत, जेवढे ताटापुरती पाहिजे तेवढे. म्हणजे हां फक्त एक काम कर, डाळीच्या बाजूला ठेवू नको, सेम कलर दे. भात सरतो तिकडे हां आणि इथे ठेव. समजलं? हे बघ हे पण तसंच, हा पण तसंच बघ. भात अजून वाढायचा आहे ना. हां पण इथे ठेव, या कोपऱ्यात घे. हे कलर कॉम्बिनेशन पण ताटात तसं ठेवलं पाहिजे. हे मी बरोबर आहे. थोडीशी कोथिंबीर असून मध्ये मध्ये ठेव अशी हिरवी हिरवी, तर छान होतं. जसं हे घेतलं हे असं मध्ये ठेवलं. पाच प्लेट होते. त्यांना सांगा हे पण आहे आणि आता ब्रेड ऑमलेट पण बनतोय. ब्रेड ऑमलेट पण घेऊ शकता. ओके चला हे ब्रेड ऑमलेट पण इकडे रेडी होते बघा. पोहे गेले वरती. आता आपलं ब्रेड ऑमलेटची ऑर्डर आहे बघा सर्व. कमीत कमी 8, 12, 14 ब्रेड ऑमलेट लागतील. त्यासाठी बघा मी इथे आत्ताचे या आजचे डेटचे आहेत बघा. 2 ब्रेड आणलेले आहेत आणि अंडी आणलेली आहे सर्व 1.5 डझन. येस तसं पाठीपाठी जातं. मग आम्ही एक एक सॉस ठेवतो.
आता दिलूचं रिॲक्शन बघूया. हे तिला काल दिलं होतं ना खायला. तर आणि हा जो टी शर्ट घातला हे पण सबस्क्रायबरने दिलं होतं मला. ते इस्रायलवरून आले होते त्यांनी. बघा छान वाटतोय ना, थँक्यू. आणि आता दिलू चिची, दिलू चिची. हां दिलूला माहिती आहे काय आहे ना दिलू. आता वरती बघते. दिलू देव फोडून देव चिची फोडून. पप्पी दे पहिले, पप्पी दे. हां कशी बघते आमची दिलू. कोणाला बघते? चिचीला बघते. आता दिलू बघा आमची चिची कशी खाते बघा. आता चना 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 चालू. येस आता पूर्ण संपवणार बघा ते. बघा एक एक बघा. हे एक एक पुढे येते ते एक एक खाते बघा. थांब हे बघ खालून दाबायला लागतं ते काय दिलू. माझ्या अंगावर पडले बाई. बघ बोटर पडला बघ. रिटायरमेंटची लाईफ. रिटायर्ड बघा. रिटायर्ड पर्सन. एक से भले दो, दो से भले तीन. तीन जण हम तिगाड़ा काम बिगाड़ा. हे दुसरा नारळ पाणी. हे तिसरा नारळ पाणी. एक बघा ह्या मेथडने आपण काढू शकतो. किंवा हे बघा नारळ पाणी फोडायचं हे यंत्र आहे. हे थांब ते राहू दे. हे ह्याच्यात टाक. सरळ टाक. हे घुसव. टाक त्याच्यामध्ये. असं हां हे बघा. हे हात काढ आता. हे बघा हे काढलं. हे बघा हे आता हे उलटं कर का तिकडे. हे बघा हे निघालं बघा. तसंच हे त्याच्यात दाबलं ना असे करून आम्ही तुम्हाला देणार बघा. नाही तर डायरेक्ट ह्याच्यात तोटी टाकून पिऊ शकतो. हे पण हे कर. ते करते थांब. हे बघा हे असं पण घरी आणून ठेवू शकतो जर तुम्ही रेग्युलर नारळ पाणी पियत असाल तर. एक ग्लास बरोबर होतो. तुम्ही कुठूनही नारळ पाणी आणा. मुंबईत ना आणा. एक ग्लास होतो. कुठूनही आणा. एकच ग्लास होतो बरोबर. ते बघा कसं सिस्टम आहे. असं घ्यायचं आणि तो ओतून जायचा काजल तिकडे. मग रील व्हायची तुझ्याकडे. फनी रील. हे ह्याच्यात येतात. आता मग वरतून आहे बघा. इथून नाही इथून वरतून क्लीन करायचं. काठी टाकून ते बाहेर काढायचं. हे मग दिलेलं बघा. दिलं बघा कशी साफ सुथरी राहते बघा. आंघोळ तिला घालत नाही पण कधी पण तिचे फर बघा वाईट नेहमी आंघोळ करते आमची दिलू. स्वतःहून चाटून ना दिलू. हुशार आहे आमची दिलू. पप्पी दे. कालू ए कालू पाणी पी. गरमी सुरू झाली. पाणी पी कालू. हा पाणी पी. हुशार आहे आमची कालू. नाही कालूला मी पाहिजे. आमची वाळू बघा. वाळू कोब्यावर झोपलेली आहे. कालूला जेलसी झाली वाळू तुझ्याकडे आल्यावरती. झोप. कालू पाणी पी. जा पाणी पी. हुशार आहे की नाही तो आमची कालू. नाही नो शेपटीने बोलतो. नो. सर्वांना गुड इव्हनिंग. आणि आज गुड इव्हनिंग सर्वांना. आज इथे आम्ही तुम्हाला केक खायला देणार आहे. कारण आपल्या इकडे वरती काल जे सिल्वर रूममध्ये गेस्ट आले होते पुण्यावरून त्यांना चांगलं वाटलं म्हणून त्यांनी केक कटिंगसाठी आणलं होतं. तर काल रात्री पण वेळ नाही मिळाला आणि आज सकाळी नाश्ता देऊन लगेच मी भाईसोबत गेलो होतो ते टाके काढायला. मी बोललो लवकर येईल आणि त्यांचे चेकआउटचे वेळ कापूया पण नाही ते गेलेत. आणि त्यांनी सांगितलं होतं की रात्री सांगितलं की ते केक तुम्ही खावा. नाही
पण तुम्ही इथे प्रेझेंट नसलात पण तुम्ही व्हिडिओच्या त्या साईडला प्रेझेंट असालच. चला तुमचा केक त्यांचं नाव घेऊया थांबा. तर केक काढून दाखवा मला. तर त्यांचं नाव आहे श्रीकांत साल्वी आणि आर्यन साल्वी. ते आर्किटेक्ट आणि इंजिनियर. येस कोलॅब. तर कोलॅब. आता बघूया आर्किटेक्टने कोणता नक्षा पाठवलेला आहे इकडे. येस. आणि हे काजल होते. केक खाऊया का? केक खाऊया का? नाही म्हणजे मला वाटलं कोणता केक आहे माहिती पण नाही ना जास्त फ्रीज मध्ये, कारण की काल दिलेला. बस आपण केक बघूया जरा. अरे बापरे, थँक्यू केक. म्हणजे तेच बोलले होते काल मला की आम्हाला इकडे राहून भरपूर छान वाटलं आणि आम्हाला पण छान वाटलं. तुम्ही सर्व टाइम फिश खाल्लात आमच्याकडे. हो आणि त्यांना आज सकाळी जे जाताना मला बोलले त्यांना फिश वगैरे खूप आवडलं. येस. त्या मॅमला फिश फ्राय केलेली ते सगळं खूप आवडलं त्यांना. येस. आणि ते दादा चिकन थाली, लास्टला चिकन थाली खाल्ली. ते 2 दादा होते त्यांचं पण चांगलं रिलॅक्सेशन झालं इकडे. शांत हो. आणि एकदम छान केक दिला त्यांनी. थँक्यू. मला त्यांना पहिला फोटो काढून पाठवला आपण. फोटो काढले. आणि हेच केक कटिंग आता मला दे ते खालचं ते. आपण केक कटिंग करू. थांब मी हे देऊ. आता आपण सर्व आज बघा कायच बुकिंग सुद्धा नाहीये आणि तरी आपण केक कटिंग करूया. चला. पर्पलचं नाही मॅचिंग झालं. येस. हे बघा आय लव्ह यू. खूप छान आहे हे बघा. खूप मस्त केक आहे. हा एकदम छान वाला. जाऊया. चला टेबल रेडी आहे. रेडी आहे. हे काल आल्याच सर्व गोष्टी केल्या पाहिजे. नंतरच्या गोष्टीला अंतर होतं मग. राहिले की राहिलं नंतरला अंतर. त्यापेक्षा आपण सर्वांनी केला तर केक बघ किती सुंदर दिलाय. सुंदर आहे केक. मोठा केक आहे. मस्त आहे ना. चॉकलेट बघ किती वरती लावली. आणि काय लिहिलंय? थँक्यू. थँक्यू. म्हणजे आपल्या सर्व्हिससाठी, आपल्या होमस्टेसाठी. हॅपी बर्थडे. म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही समजा की आपण एका गेस्टला काय लेवलची सर्व्हिस देतो आहे. थँक्यू. आमच्याकडून पण तुम्हाला थँक्यू. आता इथे म्हणून मी व्हिडिओ थ्रू कट करतोय. खायचं असतं तर कधी पण लपून खाऊन टाकला असता पण नाही. तुम्ही एवढ्या आवडीने दिलात. तुम्ही इथे प्रेझेंट नाही पण तुम्ही कॅमेऱ्याच्या पाठी प्रेझेंट आहात. ओके. आज सकाळी झालं असतं कापायला पण कसं कामं खूप आलीत ना इमर्जन्सी मध्ये. बरोबर. आता ह्याच्यात आपण काही हॅपी बर्थडे नाही म्हणू शकत, हॅपी अॅनिव्हर्सरी नाही म्हणू शकत, पण केक कटिंग झाला की सर्वांनी क्लॅप वाजवायचे. 3, 2, 1. का हॅलो. अरे येस. हे थँक्यू वाला मी खातो. घ्या. मी चॉकलेट खात नाही पण तुम्ही एवढ्या प्रेमाने दिला आहे म्हणून मी आता इथे चॉकलेट खातो. कारण मी चॉकलेट नाही खात तरी मी खातो. नाही तुम्ही खावा. मला अर्धा घे. तुला थँक्यू. तुला घे. नाही तो खाण्याचा नाही आहे. खाशील बिशील त्याच्यात. अरे बाबा किती कॅडबर आहे. फरेरो पण आहे. हे आपण विकून टाकूया 10 रुपयाला तिकडे कुठेतरी. हे काय? हे आवडेल मला. किती कॅडबरी आहे त्याच्यावरती. भरपूर आहे. तो किटकॅट केक आहे. हा हे बघ हे काय आयटम आहे नवीन. जेम्स पण आहे. येस खावा. चला तुम्ही एन्जॉय करा आता केक. हे बाजूचे कॅडबरी भेट. हे असंच ठेवलंच ना फ्रीज मध्ये तरी चालेल. हा खाऊन टाक. काय मला नको एवढा केक. मला अर्धा. जेवढा जाता जेवढा जाता तेवढा खा. हा काजल मी तो खाईल. मम्मी नाही खाणार तेवढा. खा. मला थोडाच खातो. दे चमचा घे तुझ्याकडे तुझा. नको काजल नको जास्त नको दे. कुरकुरीत किटकॅट आहे. एक दे काजल. 2 नाही होणार खायला. नको जास्त गोड देऊ त्यांना. आता ते आता आलेत. त्यांना पाहिजे किटकॅट. मम्मी किटकॅट एका वाटीत. तुला किटकॅट पाहिजे. नको मी नाही किटकॅट. यातलं एक काढा. अरे नीचे गिरी का नको. एक प्लेट लाओ. पेट लाओ. अंदर जाएगा तो खत्म हो जाएगा वो. नहीं जाती हो ना. आ जाओ. अगो ये फेरो ही. जेवणा बरो जरा चटपटीत. देखिए आप लीजिए. हे दूध पण आणलंय. दूध हो दिया वहिनी. हो दिया वहिनी. बघा गरम गरम लवकर खा. बघा गरम आहे काय? आहे ना. गरम आहे काय?
तिखट आहे. यस, हा आपला फेमस चिपळूणचा वडापाव आहे. नाही नाही काजल, चल लवकर घे. गरम आहे का बघ. आहे ना, लवकर लवकर खावा गरम गरम. चला चौथा. काजल चल, दुसरा हात कुठे तुझा? हा, हात असे खाली नाही ठेवायचे. हा चल, एक एक मार. चाव, एक चाव आणि दुसरा पण चाव. चला, आज बघा इथे आम्ही परत सर्व थाल्या वाढतोय, पण हे आमच्या गेस्टसाठी नाही, पाहुण्यांसाठी नाही, तर हे आमचे रिलेटिव्ज आहेत. आणि हे रिलेटिव्ज आहे काजलच्या गाडून, सर्व काजलच्या मम्मीचे फ्रेंड्स, चाइल्डहुड फ्रेंड्स, माझ्या मावश्या झाल्या. सर्व मावश्या असं समजा काजलच्या. हे काय वाढलं गेलं आहे? कोळंबीचा थपथपीत वाढलेला आहे. आणि त्यासोबत त्यांना आज पूर्ण प्लॅटर देतोय आम्ही, ज्यामध्ये पापलेट पण देतोय आणि सुरमई पण देतोय आम्ही. कोळंबी फ्राय केली, ते आपण थपथपीत थपथपीत केलं का? म्हणजे मोठ्या कोळंबीचं. क्या बात आहे. मग ही मोठी कोळंबी ह्याच्यात न देता आपण प्लेटमध्ये दिली पाहिजे, तर ती जरा जरा जास्त चांगली वाटेल. सर्विंग ह्याच्यात करा ती कोळंबी, बरोबर ना? पण त्याला जरा पुसा. आम्हाला वाटलं आमच्या दिया वहिनी हुशार, आत्ताच बोलणार होता आमच्या दिया वहिनी हुशार आहे. हे बघा, हे ताट बघा पाठी, काय झालं दोघांना आज. हे बघा, आता तुम्हाला दाखवतो, थांबा थांबा दाखव. हे बघा, ही वाटी बघा, वाटी किती छोटी वाटते, पण ह्याच्यात सर्व केल्यावरती बघा किती मस्त वाटतं. वहिनी बघा आता किती छान वाटतंय. आता वाटतं काहीतरी वाढल्यासारखं. हो येस, मस्त आहे ना. एक कोलंबी आहे त्याच्यात अजून 2 आहे. साशाला राहते ना, ते ग्रेव्ही होते. शाशा नाही खात, देऊन टाकू. हां देऊन टाक. सगळ्यांना वाटतं नाही, 2 ना, 2 वाढायचे. दोघांना वाटा पहिलं. हो चला, आता मी आणि काजल चाललो फिश शॉपिंगला. आपल्याला क्रॅब्स घ्यायचे आहेत, फिश घ्यायचे आहेत, आणि आज कशी बोटसुद्धा आलेली आहे, तर आपल्याला होलसेलमध्ये पण सर्व फिश घेता येईल. आपल्या बुब्बू लोकांना बघायचं आहे. आपले बाळू नाही, काळू आणि बुब्बू आपला 4-5 दिवस झाले आपल्या डॉक्टरकडे आहेत, तर त्यांना उद्या आणणार आहे, तर त्यांना पण बघून येऊ. आणि इतर काय काय शॉपिंग असतं ते सुद्धा, जसे लसूण संपले आहेत, लसूण आणायचे, दूध आणायचे, बटाटे घ्यायचे. गाडीचा वापर असं कोण कोण करतं सांगा? कोणाकोणाच्या गाडीमध्ये असं वापर होतो. ही कशासाठी असते? ही काय असं सूर्यप्रकाश पुढे आला नाही पाहिजे म्हणून ना. हो, पण याला मिरर पण आहे ना. हां, माझ्याला मिरर आहे काय? हां, माझ्या याला मिरर नाही दिले बघ. नाहीये, नाही म्हणजे तुम्हाला मिरर मध्ये बघायची गरज आहे, तुम्ही फक्त समोर बघा. अच्छा, असं आहे त्याचा अर्थ. चला, भरपूर दिवसांनी फिश मार्केटला आलो ना आपण. गाडीकडेच लावायला हवी. बघा, पापलेट पण आहे इकडे. 6 बसले बरोबरच आहे ना? हां, ओके. हे छोटे पापलेट आहे, मोठे पापलेट, हे हलवे, हलवा मोठा. हे कसे हलवे आणि हे कसे? हे 450, हे 600, हे 550. 600ला इकडे इकडे काजल इकडे. चला, काजलबाई आलेली आहे. हे बाई ह्याच्यात टाक, वरच्यावर टाक. राहिली ना, बंद कर आणि ह्याच्यावर वजन टाकते. चला, आमची फिश शॉपिंग झाली. ते एक्स्ट्रा खेकडे बिकडे घ्यायला, ते खेकडे बाहेर येतील ना म्हणून. काय हो, जाऊया आता खेकडा मार्केटला जायचं आपल्याला. बघा, फिश शॉपिंग एवढी इझी नसते. आता इकडे किती किलोमीटर दिसतं ते काजल तू सांगते नाही. बघा इकडे बघा तुम्ही, 11.1, म्हणजे इथे येईपर्यंत 11 किलोमीटर झाले. आता परत रिटर्नला त्या मार्केटला जाऊन घरी जायचं, म्हणजे 22 किलोमीटर आमचे होतातच फिश शॉपिंगला. आणि जेव्हा जेव्हा फिश देतो तेव्हा तेव्हा अशी शॉपिंग होतेच. चला, सीट बेल्टसाठी वाजायला लागलं. चला, हे बघा, हे खेकडे आणले, खेकडे हे बालडीत टाकले बघा सर्व.
जिवंत आहे जिवंत खेकडे तो. मग गाठ बांधलाय ना? गाठ बांधलाय काय? काय गाठ बांधली आहे का पिशवी? हो बांधली आहे. आणि हे खेकडे आम्हाला ह्या ST स्टँड जवळचं मार्केट आहे ना, फिश मार्केट, तिकडून आणायला लागतं आम्हाला. तो मार्केट वेगळा, हा मार्केट वेगळा. तिथून हा मार्केट 4 किलोमीटर अंतरावर आहे. चला जाऊया. शॉपिंग आम्हाला करायला लागते बघा. हे जेव्हा शॉपिंग करून ठेवतो ना, तेव्हा जाऊन 2-3 दिवसांनी मग माणसांना जेवण आरामात होतं. होय. आता एक फडका ठेवलाय कशासाठी? दूध आणलाय, मेथीची भाजी आणली आहे, लसूण आणली आहे, अजून काय काय आणलंय, टोप आणलाय कसला तरी, बघूया आपण. टोप आणलाय डायरेक्ट बिर्याणी आणली. टोपभर 1 किलो लसूण. हे कसे पाकले दिले? चांगली आहे. 1 किलो लसूण 300 रुपये किलो पडली मला. ते पाकळे आहेत म्हणून. माणसं भरपूर आहेत घरी ना. 2 लिटर दूध, बाकीची मेथीची भाजी, होय, आणि इतर भाज्या अशा उद्यासाठी फ्रेश होय होय. पालेभाजी. त्यासोबतच आतापासून आपल्या होमस्टे मध्ये जलजिरा सोडा पण अवेलेबल होणार आहे. जलजिरा सोडा, लिंबू टाकून, लेमन जलजिरा सोडा. आणि त्यासोबतच आणलेला आहे, दाखवतो. हे फेवरेट. हे आहे आमची मच्छी. मच्छी आमच्याकडे मच्छी खाणारे आलेत. काजलचे नातेवाईक जास्त मच्छी खातात. होय. सर्व मच्छी बनवून आणलेले वेगवेगळी व्हरायटी. अजून एक दाखवतो. अजून आहे, मुंबईतून आलेत. हे बाटलीतून काय आणले सांगा? बालडीतून काय आणलाय? खेकडे. येस, जिवंत खेकडे. एवढं सर्व शॉपिंग केली बघा. कधी गेलो आम्ही? दुपारी 3 वाजता गेलोय. होय. 3-3:30 ला. आता संध्याकाळचे 8 वाजले, 7:30-8 वाजले. जेव्हा आम्ही अरेंजमेंट करतो तेव्हा जाऊन एक रुटीन व्यवस्थित राहते. बरोबर. किलोमीटर 30 किलोमीटर चालली गाडी. 30 किलोमीटर आता तेव्हा जाऊन सामान इथे येतं. इथे फूड अरेंजमेंट करणं एवढं सोपं नाही. आपण एक आड गावी आहे जिथे तुम्हाला एवढं सर्व मी व्हरायटी देतोय ना आणून, म्हणजे सर्वीकडनं अरेंज करून देतोय. बरोबर आहे. फूड अरेंज करणं माझं रिस्पॉन्सिबिलिटी आणि जेवण बनवणं ह्यांची रिस्पॉन्सिबिलिटी. आणि जेवण चांगलं झालं ना, हाय की नाही ते माझं बघणं पण माझी रिस्पॉन्सिबिलिटी. आम्ही सर्व एवढं आवडीने करतोय. तुम्ही पण या, एकदम मस्त. आता काजलचे सर्व रिलेटिव्ह येतील. आणि बिर्याणी इकडेच ठेवूया का? इकडेच गोल बसू. थंड होणार. आतमध्ये घेऊया जराशी. बघू का? हे आपण कपडा काढला, हे काढलं, हे बघा. तुम्हाला पहिलं दर्शन दिलेलं आहे मी. जाऊ दे आता, नंतर उपसून नंतर दाखवूया खायच्या वेळी, आहे ना. आणि आता सर्व काजलच्या रिलेटिव्हला आम्ही टूरला पाठवलं आहे. आज ते गणपतीपुळे दर्शन आणि ते सर्व करायला गेले. उद्या मग रत्नागिरी आणि पावस साईडला जाणार आहेत ते लोक. असं 2 दिवस त्यांना गाडी बघून दिली आणि ते फिरतात. चला, त्यांना कोणता रूम दिला आपण? गोल्डन.